खरं म्हणजे आमच्याकडे निर्मा वॉशिंग पावडर आहे आणि ती गुजरातवरून येते, त्याच्यामुळे आम्ही साफसफाई करून जो माणूस आमच्याकडे येईल, आमच्याकडे जो माणूस येईल तो माणूस स्वच्छ होणार आहे दादा. आणि दुसरं एक, तुम्ही गुजरात आणि वॉशिंग पावडर बद्दल जे म्हणता ते सर्व महाराष्ट्राच्या पोटातलं तुम्ही ओठारणं, त्याबद्दल सुद्धा मी तुमचे आभार मानतो. मी धन्यवाद देईन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना की एकवीरा देवी जे आमचे कुलदैवत आहे त्याच्यासाठी आपण 50 कोटी रुपयाचं अनुदान दिल्याबद्दल मी परत त्यांचं धन्यवाद मानेन. खरं म्हणजे गुरव समाजाला सुद्धा जे मंदिरात वर्षानुवर्ष पूजा करतात अशा समाजाला सुद्धा आपण न्याय देण्याचं काम इथे केलेलं आहे. परवाच्याच दिवशी मी 2 मिनिटात माझं हे संपवतो, कारण काल कोणीतरी मला सांगितलं इथं बोलले की बाबा भूषण देसाई ह्या हे बीजेपीमध्ये आलेले आहेत, काय 400 कोटीचा काय ते समोरच्या तिकडनंच आम्हाला हे आलं की 400 कोटीची फाईल काहीतरी शिवसेनेत आले आहेत. परंतु मी त्यांना एवढं सांगू इच्छितो की इथे न्याय मिळणार आहे म्हणून ते आलेले आहेत. तिथं काय केलं आम्हाला माहिती नाही. कोणतरी काल सांगितलं का 400 कोटीचा MIDC च्या प्लॉटची फाईल आहे म्हणून ते इथे आले, त्याच्यासाठी इथे आलेले नाहीत. इथलं सरकार आहे, हे सरकार चांगलं काम करते आणि सरकार चांगला न्याय देते म्हणून हे ते इथे आलेले आहेत. खरं म्हणजे आमच्याकडे निर्मा वॉशिंग पावडर आहे आणि ती गुजरातवरून येते, त्याच्यामुळे आम्ही साफसफाई करून जो माणूस आमच्याकडे येईल, आमच्याकडे जो माणूस येईल तो माणूस स्वच्छ होणार आहे म्हणून मी खरं म्हणजे त्यांनी ही वाढवलेली आहे, पत वाढवलेली आहे. खरं म्हणजे तुम्ही सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण मला फार कमी बोलायला दिलं त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाही, चुकीचं रेकॉर्डवर जाऊ नये. रमेश दादा, आपण जवळपास 20 मिनिटं बोललात. नाही, आता आता नको, अमोजी नको. आता सन्मान्य ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, मला असं वाटतं राष्ट्रपती पद हे देशाचं सर्वोच्च पद आहे, त्या पदासमोर सोबत जातीचा उल्लेख होता कामा नाही. आणि हे सभागृहाचं एक मला असं वाटतं तो रूल असेल, कदाचित मी चुकतही असेल, आता माझ्यापेक्षा ज्येष्ठ सदस्य इथे बसलेले आहेत, त्यामुळे हे सुधारणा होते का ते तुम्ही तुमच्या पातळीवर चुकीचं असेल तर ते आपण सर्व महाराजांना काढून देते. ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, हा तो सन्मान केला पाहिजे. हो, पण आदिवासी समाजाचा असा उल्लेख होता कामा नाही. आणि नाही, पण हे कशाला, ते राष्ट्रपती आहेत रमेश दादा. आणि दुसरं एक, तुम्ही गुजरात आणि वॉशिंग पावडर बद्दल जे म्हटलं ते सर्व महाराष्ट्राच्या पोटातलं तुम्ही ओठारणं, त्याबद्दल सुद्धा मी तुमचे आभार मानतो. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.